हॅलो हॅलो. मी लक्ष्मण सोनवणे आणि एक आर्टिस्ट आहे आणि यात वेगवेगळ्या प्रकारचे आवाज माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकत आहे आणि ते आवाज अतिशय चांगले वाटले तर तुम्ही सबस्क्राईब करा, बटन दाबा आणि लाईक करा. पण सुरू करत आहेत. पहिला आवाज जे आहे द बँजो कसा वाजतो तो. आणि आता दुसरा जो आवाज आहे ते हॅलो प्रवास नदे अशा प्रकारमध्ये पहिला आवाज येतो. म्युझिक मसाला त्याची म्युझिक आणि म्युझिक बघा. आणि आता जो आवाज आहे आपल्या खंजेरीचा आहे. खंजेरी वाद्य हा वाघ्याचा बोलचा आहे आणि त्या वाद्याचा आवाज अतिशय सुपर. आणि आता आपल्या गावामध्ये सतत नंदी बैल येतो. त्या नंदी बैलाचा आवाज, त्या वाद्याचा आवाज. आणि आता जर आपला आवाज आहे डिश टी व्ही रेंज आणि पहिलं ते टी व्हीला रेंज येते ना त्या रेंजचा आवाज. हॅलो. आणि आता आवाज जे आहे ट्रकच्या टायरचा आवाज. ट्रकचा टायर जो आहे घाटाला जवळून दूर जाऊ शकतो असा ट्रकचा आहे. हे असा आवाज होता. आणि आता आपल्याकडे लग्नमध्ये बँड जो असतो डी जे आहे. आता डी जेचा आवाज, डी जे कसा असतो. हॅलो. आणि आता जो आवाज आहे आपल्याकडे अतिशय चांगला आणि सुंदर जो विनापारायण वाजतो त्या विनापारायणचा आवाज आहे. हॅलो. हा विनेचा आवाज होता. आणि मृदंग
जो असतो आपल्याकडे टाळपणामध्ये तो मर्दांनाच आवाज अतिशय चांगला आहे बघा. बम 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 पम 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 पम. आता आपल्याकडे जे आवाज आहे लहान मुलांचा सुद्धा आवाज आहे. हा लहान मुलं आता आवाज आपल्याकडे जे गोंधळी वाजवतो वाद्य त्याच्या एका डिपेचा आवाज बघा. आणि अशा प्रकारे आपले जे आवाज होते आपल्याकडे ते आवाज पूर्णपणे संपलेले आहेत. थँक्यू. सबस्क्राईब करा, लाईक करा.